Hi friends, once again welcome back in our educational YouTube channel, that is Milinda's Ideas. Friends, in today's video lecture we are going to study the frequency measurement by using Cathode Ray Oscilloscope, and in the last video lecture we had studied the DC voltage measurement by using Cathode Ray Oscilloscope. Frequency measurement. Basically there are two methods for frequency measurements, and that methods are known as a direct frequency measurement, direct method, and second is known as an indirect method. In today's lecture we are going to study direct method for frequency measurement. So in this method the unknown input signal is applied to the Y input terminal of CRO. But before that आपल्याला काय करायचं, before that we have to adjust that AC DC knob on AC mode, because the unknown frequency signal is an AC signal. तो DC नाही राहील, DC ला there will be 0, the frequency will be 0. So DC has 0 frequency, so we are going to measure the frequency of AC signal. So obviously that AC DC knob should be kept on the AC mode. The next we have to apply the unknown AC signal, the unknown frequency signal to the Y input terminal of CR. Y input ला apply केलं through that input attenuator. Then we have to adjust the volts per division as well as the time per division knob. Front panel knobs आहेत ते 2 volts per and time per division knob ते adjust करायचे in such a way that we are getting at least 1 or 2 complete cycle along the x-axis with a sufficient vertical division along y-axis. म्हणजे 1 ते 2 सायकल तुम्हाला सफिशियंटली त्या CR डिस्प्लेवरती डिस्प्ले व्हायला पाहिजे, आणि त्या डिस्प्ले जो होईल सिग्नल त्याची हाईट पण काय असायला पाहिजे, इट शुड बी सफिशियंट. आपल्याला मेजर करतात म्हणजे ती स्क्रीन जे त्या स्क्रीनमध्ये आपल्याला तो सिग्नल व्यवस्थित डिस्प्ले व्हायला पाहिजे, त्याप्रमाणे आपण त्या 2 नॉबला ॲडजस्ट केलं. नाउ वी हॅव टू मेजर द टाइम रिक्वायर्ड टू कंप्लीट वन सायकल. तो कुठे मेजर केला, टाइम कुठे मेजर करतो आपण, ऑब्वियसली अलॉंग द एक्स ॲक्सिस. सो वी हॅव टू मेजर द हॉरिझॉन्टल स्प्रेड ऑफ दॅट वन सायकल. म्हणजे आपण शक्यतो वन सायकल ॲडजस्ट केली, तर एका सायकलचा हॉरिझॉन्टल स्प्रेड अलॉंग एक्स ॲक्सिस आपल्याला मेजर करायचं आहे. मी काय म्हटलं, आपण द विड्थ ऑफ दॅट सायकल फॉर वन कंप्लीट सायकल. समजा आपण 2 सायकल्स घेतले वगैरे 3 घेतले, तर काय करणार आपण, द पूर्ण सायकल्स मेजर केल्या, त्याच्या डिव्हिजन्स मेजर्स केल्या, आणि त्याला काय केलं तर सायकलने डिवाइड केलं. सपोज 2 सायकल्स असतील तर 2 सायकलच्या डिव्हिजन्स एक्स ॲक्सिसच्या मेजर करायच्या, आणि त्याला आपण 2 ने डिवाइड करायचं, सो दॅट वी कॅन गेट अ डिव्हिजन रिक्वायर्ड टू कंप्लीट वन सायकल. सो वन सायकलचा हॉरिझॉन्टल स्प्रेड आपल्याला मेजर करता येणार. सो वी हॅव टू मेजर द हॉरिझॉन्टल स्प्रेड, किंवा काय म्हटलं आपण, द विड्थ ऑफ दॅट वेवफॉर्म अलॉंग द एक्स ॲक्सिस. ती विड्थ मेजर केली आपण, त्याला म्हटलं आपण ए, लेट इट कन्सिडर ए. डिव्हिजन जे आले एक्स ॲक्सिसच्या काय सेंटीमीटर्स असतील त्याला आपण ए कन्सिडर केलं. नेक्स्ट वी हॅव टू फाइंड आउट द पोझिशन ऑफ टाइम पर डिव्हिजन. व्होल्टेज मेजरमेंटला आपण वोल्ट्स पर डिव्हिजन घेतलं, ॲम्प्लिट्यूड घेतलं. In this case we have to measure the frequency, so we have to find out the position of time per division. आपल्याला फ्रिक्वेन्सी डायरेक्ट मेजर करता येत, आपल्याला काय मेजर करायचं आहे, we have to find out the time required to complete one cycle. So we have to find out the position of time per division. तो कुठे आहे, whether it is at microseconds per centimeter आहे, milliseconds वरती आहे किंवा seconds वरती आहे. So we have to find out that exact position of that knob. त्याला आपण म्हटलं बी, त्याला आपण कन्सिडर केलं बी. आता पुढे काय करतो, आपल्याला टी काढायचा, टाइम रिक्वायर्ड टू कंप्लीट वन सायकल. तो कसा काढला, दॅट विल बी गिवन बाय प्रॉडक्ट ऑफ ए अँड बी. डिव्हिजन अलॉंग द एक्स ॲक्सिस मल्टिप्लाय बाय द पोझिशन ऑफ टाइम पर डिव्हिजन. तो आला आपला टी, त्याला आपण म्हटलं टी, टाइम रिक्वायर्ड टू कंप्लीट वन सायकल. पुढे आता काय केलं आपण, आपल्याला फ्रिक्वेन्सी काढायची. फ्रिक्वेन्सी कशी आली, दॅट विल बी गिवन बाय द रेसिप्रोकल ऑफ टाइम. सो एफ इज इक्वल टू 1/t. म्हणजे ते जे काय आन्सर आलं, प्रॉडक्ट जो आला, त्या प्रॉडक्टचा रेसिप्रोकल काढला की आपल्याला मिळणार आहे द फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट इनपुट सिग्नल, म्हणजे अननोन फ्रिक्वेन्सी ऑफ इनपुट सिग्नल. आता आपण त्याचं एक्झाम्पल बघूया. तुमच्या समोर स्क्रीनवरती CRDC स्क्रीन डिस्प्ले होते, साईन वेव्ह तुम्हाला दिसतोय. आपण साईन वेव्ह एक्झाम्पल म्हणून घेतलं. इनपुट सिग्नल काही असेल, इट मे बी साईन वेव्ह, इट मे बी स्क्वेअर वेव्ह, इट मे बी ट्रँग्युलर वेव्ह, सॉटूथ एक्सेट्रा, कुठला पॅटर्न असेल. फक्त तो DC नाही आहे, हॉरिझॉन्टल लाईन मिळणार नाही आपल्याला, आपल्याला AC सिग्नल मिळणार, पल्स मिळणार आपण म्हणून. तर सिग्नल डिस्प्ले होतो तुमच्या समोर. त्या सिग्नलवर तुम्हाला एक लाल स्पॉट दिसतोय. तो जो स्पॉट जो आहे तो इलेक्ट्रॉन बीम कसा मूव्ह होतोय तो आपल्याला दिसतोय. बघा, हा असा सर्कल, असं तुमचं सायनोसॉइडल वेव्ह म्हणजे तो मूव्ह झाला. म्हणजे एवढा आपल्याला काय मिळालं, डिस्प्ले मिळाला. म्हणजे एवढ्या आपल्याला सायकल्स मिळाले. आता किती आहेत त्या मित्रांनो, त्या सायकल्स आहेत 4. सो वी आर गेटिंग हॉरिझॉन्टल स्प्रेड ऑफ 4 सेंटीमीटर. 4 सेंटीमीटरची हॉरिझॉन्टल विड्थ आली आपल्याला.
पुढे काय करतो आपण तर टाइम पर डिव्हिजन नॉब जो आहे तो काय केला आपण तो एका पर्टिक्युलर पोझिशनला आहे आणि ती पोझिशन जी आहे ती आपण घेतो 20 मायक्रोसेकंड्स पर सेंटीमीटर म्हणजे आपण इमॅजिन केलं की तो 20 मायक्रोसेकंड्स वरती आहे. सो 20 मायक्रोसेकंड्स पर 4 सेंटीमीटर इज अ पोझिशन ऑफ टाइम पर डिव्हिजन इज द व्हॅल्यू ऑफ टाइम पर डिव्हिजन. त्याला आपण बी म्हटलंय. सो प्रॉडक्ट ऑफ ए इंटू बी. ए किती आलेलं दॅट इज 4. बी किती आलेलं दॅट विल बी 20 मायक्रोसेकंड. सो 4 इंटू 20 इज इक्वल टू 80 मायक्रोसेकंड. 4 सेंटीमीटर आणि 20 मायक्रोसेकंड्स पर सेंटीमीटर. सो सेंटीमीटर गेट्स कॅन्सल. ते कॅन्सल झाले. हे राहिलं 20 मायक्रोसेकंड्स इंटू 4. सो इट विल बी 80 मायक्रोसेकंड्स. सो टी इज इक्वल टू 80 मायक्रोसेकंड्स म्हणजे 80 इंटू 10⁻⁶ सेकंड. तर त्याचं काय करतो आपण वी हॅव टू फाइंड आउट द रेसिप्रोकल ऑफ दॅट व्हॅल्यू. सो 1/t. सो 1/80 microseconds or 1/80 into 10⁻⁶ seconds is equal to 0.0125 minus 6 वर गेले. So it will be plus 6. So 0.0125 10⁻⁶ hertz is the frequency of unknown signal. किंवा त्याला म्हटलं आपण 0.0125 10⁻⁶ म्हणजे मेगा. So it is megahertz. So 0.0125 megahertz is the frequency of unknown signal. So that is a direct method of frequency measurement. So friends, in next video lecture we are going to measure the indirect method. In the indirect method आपल्याला दोन इनपुट अप्लाय करायचे. कसं ते आपण पुढच्या लेक्चरला स्टडी करू. So friends, thank you for watching this video lecture. YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा so that you can get the notification of the when we are going to add the video lecture. You get the notification of that lectures. So friends, thank you. Keep watching. Bye. Take care. See you again.